नमस्कार मित्रांनो, तर आज आमची मम्मी आणि पप्पा रील काढते ती बघा. 10 तास लावते ती एक रील काढायला. हे कर का चालू का बघा माझ्या मिशा कुठे भेटती का? माझ्या मिशा येते मला मिशाला हात लावू काय माझ्या मिशा देवा एवढ्या माझ्या मिशा येते मिशाला हात लावते दाताड काढते ती यासारखी. म्हणते मला ह्याला काय मिशा बिशा गेल्या मिशा फिरायला मी करते तुम्ही गपचूप बसा नुसतं. बघा 10 तास नुसतं शांत बसायचं. नुसतं रिॲक्शन ना भारी भारी. बघा 10 तास लावते ती नुसते एका रीलला. शांत तुम्ही मनात लई दिलदार तुमची किरत मोठी आहो तुमच्यासाठी आणि सोडून मी घरदार आहो तुमच्यासाठी. लगीन करून आणलं सोडून कुठं आली कसलं छान आलतं काय अहो. ती लगीन करून आली घर तर सोडून आली मग लगीन करून आणली तुला सोडून कशाला एक रील्स काढायला किती वेळ लावते ते या. तसलं बोल नको काय नीट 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 काढ नीट काढ आता नाही मला आता नाही काढायचं तर राहू द्या. काढ म्हणजे नाही का आता बस मला आता मला काढायचीच नाही. नको बाबा आता लास्ट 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 नाही ना बिस्ट चल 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 लवकर चल काय सुद्धा नको मला. चल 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 चाल चल चाल कर आता हात नीट कर डान्स करते ना आता डान्स बिन्स काय मला येत नाही. तुम्ही मनात लई दिलदार तुमची किरत मोठी. ए मी काय म्हणा दिलदार काय लई बाबा बस तुम्ही बस करा ना बस झालं काय काढत नाही त्यांना काय नाही तो उगा